शिरंदारी सोग पाऊस मुन्ना सोयी वरताना भिजून की त्या वेताई मुन्ना सत्री नाचताना सांतेक वसाना रे बोना मिसाक वसाना सत्री हाती आस्ता मनान जडाय सोसाना हे शिरंदारी सोग पाऊस मुन्ना सोयी वरताना भिजून की त्या वेताई मुन्ना सत्री नाचताना सांतेक वसाना रे बोना मिसाक वसाना सत्री हाती आस्ता मनान जडाय सोसाना आम्ही बोनाक वसोया आम्ही रानात नसोया शिरंधारीनी पाऊस वोत्ता सत्री नाचताना शिरंधारीनी पाऊस वोत्ता सत्री नाचताना आम्ही बोनाक वसोया आम्ही रानात नसोया शिरंधारीनी पाऊस वोत्ता सत्री